नमस्कार. अन्नपूर्णा रेसिपीत आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कौल चिकन फ्राय. त्यासाठी लागणारे साहित्य: अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, दही, कोथिंबीर, मीठ, तंदुरी मसाला, आलं लसूण पेस्ट, हळद, लिंबू घेतलेलं आहे, लाल तिखट, बटर आणि तेल. एका बाउलमध्ये चिकन घेऊया. त्याच्यामध्ये आपण लिंबू पिळून घेऊया. चवीपुरतं मीठ टाकूया. दोन चमचे तंदुरी मसाला टाकून घेऊया. तीन चमचे लाल तिखट टाकूया. हळद, आलं लसूणची पेस्ट आणि 2 चमचे दही टाकून घेऊया. चांगलं मिक्स करून घेऊया. मिक्स झाल्यावर बारीक केलेली कोथिंबीर टाकून घेऊया आणि 15 मिनिटं चिकन मॅरिनेट करायला ठेवून देऊया. आता आपण चिकन फ्राय करून घेऊया. कौल चांगलं तापलेलं आहे. त्यात तेल टाकून घेऊया आणि बटर लावून चिकन फ्राय करून घेऊया. चिकन सर्व साईडून फ्राय करून घेऊया. आपलं कौलावरील चिकन फ्राय तयार आहे. तुम्ही पण करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल.